शिवसेनेच्या बंडखोर फुडाऱ्यांच्या अपात्रता याचिकेचेर सर्वोच्च न्यायालयान दिल्ल्या सुनावणे उपरांत भाजपान तातडीन कोर कमिटीची बसका घेतली। ह्या बसकेत महाराष्ट्रात फाटले 4-5 दीस जाले चलिल्ल्या राजकीय घडामोडींविशीं तशेंच सद्याचे परिस्थितीचे मूल्यांकन आनी ताचेर चर्चा जाल्ल्याचे भाजपाचो फुडारी सुदीन मुनगंटीवार हांणी सांगले। तशेंच ह्या परिस्थितीत फुडारांक भाजप कितें भुमिका आसतली हाचेरूय ह्या बसकेत चर्चा जाल्ल्याची मुनगंटीवार हांणी सांगले। ह्या चर्चेत भाजपा वेट अँड वॉचाची भूमिका पाळटली आनी येता त्या दिसांनी महाराष्ट्रातली परिस्थिती पळोवन आनीक एक कोर कमिटी बसका घेतली अशें तो सांगता। तशेंच भाजपाच्या लोकांच्या महाराष्ट्राच्या हिताची निर्णय घेतले अशें ते आश्वासनूय ताणें दिलें। सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर तातडीने भारतीय जनता पार्टीच्या कोअर टीमची बैठक या ठिकाणी आमंत्रित करण्यात आली। कोर्टाने दिलेला निर्णय शिवसेनेमध्ये झालेली फूट, राज्यामध्ये असणारी परिस्थिती या सर्वांवर भारतीय जनता पार्टीच्या कोअर टीमनी मंथन केलं, चर्चा केली। भविष्यातील घडामोडीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कोअर टीमनी पूर्ण लक्ष देऊन या निर्णयाकडे आपली भूमिका भविष्यात ठरवण्याचा निर्णय केलाय। आज कोर्टाने दिलेल्या निर्णयानंतर राज्यामध्ये व विशेष करून विधिमंडळामध्ये निर्माण होणाऱ्या परिस्थितीचं आकलन व त्याचा अंदाज केला गेला। राज्यासमोरचे राजकीय प्रश्न लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टी आपली भूमिका ठरवेल यावर आज चर्चेतून शिक्कामोर्तब करण्यात आलाय की राज्यामधल्या असणाऱ्या अस्थिर परिस्थितीत वेट अँड वॉच या भूमिकेतून अजून काही लक्ष दिलं जाईल आणि नंतर भारतीय जनता पार्टी एका भूमिकेपर्यंत येईल।